Snowflakes falling down, it's Christmas time. नमस्कार, मी स्वामिनी आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माझं ख्रिसमस ट्री मी कसं सेट केलं ते। माझ्या स्टुडिओमध्ये हा जो कॉर्नर आहे तिकडे मी माझं ख्रिसमस ट्री लावणार आहे। सो माझं जे ख्रिसमस ट्री आहे ते अशा वर्टिकल बॉक्स मध्ये मी स्टोअर केलेलं आहे। सो सगळ्यात आधी त्याचा जो बेस आहे तर तो बेस मी आधी काढून घेतलेला आहे। त्यानंतर एक एक करून या ब्रांचेस मी काढल्यात आणि त्यानंतर हे ख्रिसमस ट्री फिक्स करण्यासाठी हे असे 3 स्क्रू आहेत। सो ते पण मी आता घेतलेले आहेत आणि मी आता ख्रिसमस ट्री लावायला सुरुवात केली आहे। सो त्या कॉर्नरवर ख्रिसमस ट्री ठेवण्याआधी मी असं ब्लू कलरचं क्लॉथ वापरलंय आणि त्याच्यावरती हे मी ख्रिसमस ट्री आता ठेवलंय। ख्रिसमस ट्रीची जी प्रत्येक ब्रांच आहे ती आता ओपन करतोय। त्यानंतर हे जे LED फेरी लाईट्स आहेत ते मी संपूर्ण ट्री मध्ये सोडणार आहे आणि हे संपूर्ण ख्रिसमस ट्री आता सजवायला सुरुवात केली। माझ्याकडे ही अशी ऑर्नामेंट्स आहेत जी आम्ही आता ख्रिसमस ट्रीवर लावणार आहोत। ही सगळी ऑर्नामेंट्स ख्रिसमस ट्रीवर लावायला सुरुवात केली।
काहींना मी वेगवेगळ्या कलर्सच्या रिबन्स लावलेल्या आहेत, काहींना ही फ्लावर्स लावलेली आहेत. प्रत्येक गिफ्ट रॅप करताना मी वेगवेगळ्या प्रकारच्या रिबन्स आणि फ्लावर्स वापरलेली आहेत आणि ते गिफ्ट डेकोरेट केलेलं आहे. सो फायनली सगळी गिफ्ट्स तयार झाली आणि माझा ख्रिसमस कॉर्नर फायनली तयार झाला होता. सो आय होप की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि स्वामिनी व्लॉग्स या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल देन, बाय बाय.